नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. अंकोला हारवाड श्री दुर्गादेवीलो वार्षिक रंगपंचमी जात्रोत्सव 30 मार्चाक. अंकोला तालुक्याच्या हारवाड ग्रामाच्या आदिशक्ती श्री दुर्गादेवीलो वार्षिक उत्सव म्हटल्यार रंगपंचमी शनिवार तारीख 30 मार्चाक आसून सकाळच्या 10 वाजताना विविध धार्मिक कार्यक्रमात सुरू झालेल्या या उत्सवाक श्री देवीची मूर्ती पालखेत विराजमान जावन मिरवणूक आणि इतर धार्मिक कार्यक्रम झाले. सांजेर 6 घंट्यार फळफळावळीचो लिलाव, रात्रीन महापूजा, नंतर श्री दुर्गांबा मित्र नाट्य मंडळ हारवाड हेमगेलो मनोरंजनाच्या कार्यक्रमात सुजित एन नाईक हेम बरयले अन्यायद कुरुक्षेत्रदल्ली सिडिदद्द न्याय देवते अर्थात मसण सेरिद जादूगार या कन्नड नाटकाच्या प्रयोगाचे आयोजन केला. सगळे भक्तान उत्सवाक हजर रावन उत्सव यशस्वी करचो असे आयोजक श्री दुर्गादेवी देवस्थान कमिटी हारवाड हेमी प्रसार माध्यमामार्फत भक्तांक कळयला. अंकोला अवडसा सकल बेंड श्री दुर्गांबा देवील्या उत्सवाक नाटक उद्घाटन आणि यशस्वी प्रयोग. अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या अवडसा सकल बेंड हिंगा 28 मार्च 2024 दिसा श्री दुर्गादेवील्या उत्सवा निमित्तान श्री दुर्गांबा नवनाट्य मंडळी हेमी बसयले 25वे नाटक सादर केले. उत्तर कन्नड जिल्ह्याचे नामवंत लेखक श्री संतोष नाईक हेमी बरयले 4थे कन्नड नाटक रक्त तर्पण अर्थात हेत्तवळ हणेबरह या नाटकाच्या हस्तप्रतीचे उद्घाटन आणि पहिलं प्रयोग यशस्वी सादर केलो. नाटकाचे उद्घाटन अवडसा नाट्य मंडळीचे व्यवस्थापक श्री राजेश गजानन नाईक हेमी केले. या वेळार तेमी सांगले की नाटक मंडळीन 25 वर्षाचो नाटक प्रयोग आचरण करचो ही नाटक मंडळीची खुशीची खबर. ही नाटक परंपरा अशीच चलत वचून शतमानोत्सव साजरो करू असं तेमी शुभेच्छा दिली. अध्यक्षस्थान भूषयले कारवार बिणगाचे ख्यात रंगभूमी कलाकार तसेच कर्नाटक श्री संघटने वतीन कला सम्राट प्रशस्ती विजेते श्री नागेंद्र उमेश अंचेकर हेमी सांगले की लेखक संतोष नाईक हेमी बरयली 4 नाटकाचे समाजाक बरो संदेश दिवचे लेखन असून त्या नाटकात पात्रधारी बरेच नामवंत कलाकार आसात असे तेमी सांगले. मुखेल सोयरे म्हणून राज्योत्सव प्रशस्ती विजेते श्री शिवानंद नाईक अलगेरी हेमी सांगले की नाटकात युवा पिढीक समावून घेवचे काम ज्येष्ठ नागरिक करते आसात हे प्रशंसनीय असे म्हणले. लेखक संतोष नाईक हेमी सांगले की नाट्यकला शाश्वत समाजात टिकून उरू जाय म्हण विनूतन पद्धतीन लेखन करून समाजाक बरो संदेश दिवचो ल्हानसो प्रयत्न केला असे आपले मत व्यक्त केले. या उद्घाटना कार्यक्रमाक गावचे ज्येष्ठ श्री नागराज अर्जुन नाईक अवडसा, मोहन गर्तू नाईक सकल बेंड, अवडसाचे लेखक सुजित नाईक हेमी हजर आशिल्ले. कार्यक्रमानंतर रक्त दर्पण हे नाटक यशस्वी रीतीन सादर करून कलाकारान रसिकाले मन जिंकले असे प्रसार माध्यमाक कळयला. अगर सखर तारे मकन बाईगे मकन बाळीगे चुक्की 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 तारे
मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कित्तूर तालुका कुळवळी चेकपोस्टार जिल्हाधिकारी अचानक भेट. कारवार. लोकसभा निवडणुकी दरम्यान आचारसंहिता लागिल्यान कित्तूर तालुक्याच्या कुळवळी चेक नाक्यार शुक्रवार 29 मार्चाक जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमी अचानक भेट देऊन परीक्षण केले. चेक नाक्यार कर्तव्यात आशिल्ल्या कर्मचाऱ्याक तपासणा संबंधित अगत्य आणि योग्य क्रम घेऊन जागरूकतेन सगळी वाहनां तपासून कसल्याच प्रकारची आचारसंहिता उल्लंघन जाय नसताना योग्य रीतीन तपास करची सूचना दिली असे सूत्राकडच्यान कळला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.